नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पर्यावरणातील एक महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे बायोडायव्हर्सिटी, मराठीमध्ये त्याला जैवविविधता म्हणलं जातं. यावर आयोगाने जेवढे क्वेश्चन विचारले आहेत आपण ते क्वेश्चन शॉर्टमध्ये पाहणार आहे. ओके, तर पहिला क्वेश्चन आहे जोड्या लावायसाठी विचारला आहे. राज्यसेवा मेन्स 2019ला एक साईडला जैव आरक्षित दिले, दुसऱ्या साईडला राज्य दिले. आपल्या जोड्या लावायला विचारलं आहे. एका साईडला निलगिरी, नंतर नंदादेवी, तिसरा नोकरेल, चौदा नामदापा आणि दुसऱ्या साईडला काय दिले राज्य दिलेत, जसं की उत्तरांचल, अरुणाचल प्रदेश, तामिळनाडू आणि मेघालय. आपल्याला काय विचारले जोड्या लावायला विचारलेले. ओके, तर आपण पाहू काय याचा आन्सर आहे. तर पहिले निलगिरी तुम्हाला सर्वांना माहीत असेल कशामध्ये, तर तामिळनाडूमध्ये. म्हणजे पहिल्याचं तिसरं कुठं आहे ते या ठिकाणी, हे दोन याच्यामध्ये येतं. त्यानंतर नंदादेवी कुठं येतं, उत्तरांचलमध्ये. म्हणजे या ठिकाणी बचं पहिलं कुठं आहे तर या ठिकाणी, हे पण दोन्ही या ठिकाणी. त्यानंतर नोकरेल कुठं येतं, 4 नंबरला मेघालय ठिकाणी नोकरेल, नामदापा अरुणाचल प्रदेशमध्ये. तर याचं जे ॲक्युरेट आन्सर आहे ते 2 नंबरचा पर्याय. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न दुसरा. खालील जैविक आरक्षित बायोलॉजिकल रिझर्व्हर प्रदेशाचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम लावून खालीलपैकी कोणता क्रम बरोबर विचारले. आपल्याला विचारल्याकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे विचारले, म्हणजे या साईडने असं विचारले आपल्याला. ओके, तर पर्यायामध्ये देहांग दिले, कांचनगंगा, तिसरा मानस, चौथा आहे नंदादेवी. तर तुम्हाला माहिती पश्चिमेकडून पूर्वेकडे लावताना सुरुवातीला कोणतं येतं तर नंदादेवी येईल, त्यानंतर कांचनगंगा, त्यानंतर मानस, त्यानंतर देहांग. ओके, तर हा क्रम बरोबर आहे, तो पर्यायामध्ये 2 नंबरचा निघतो. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न तिसरा. मुंबई शहरासंबंधी पुढील विधानापैकी कोणते विधान असत्य आहे अशी आपल्याला विचारले. GRBP म्हणजे प्रिलिमला 2019ला क्वेश्चन विचारला आहे. विधाने पाहू आपण. पहिलं, मुंबई हे बिबट्यांचा अधिवास केंद्रस्थानी असणारे जगातील एकमेव शहर आहे. दुसरे, मुंबई शहरातील 4 प्रमुख नद्या म्हणजे मिठी, दहिसर आणि पोईसर आणि उशिवरा. सी आहे, दहिसर, पोईसर आणि मिठी नद्यांचा उगम तुळशी तलावातून होतो. तर पर्यायापैकी कोणते विधान आहे असत्य आपल्याला याच्यामध्ये विचारलेलं आहे. ओके, याच्यामधले अ आणि बी काय सत्य आहे. हे जे तिसरं आहे ते असत्य विधान आहे. 3 नंबरचा पर्याय काय आपला असत्यापैकी विधाने आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न चौथा. खालीलपैकी कोणती अन्न साखळी म्हणजे फूड चेन बरोबर आहे आपल्याला विचारलं आहे. राज्यसेवा मेन्स 2017ला क्वेश्चन विचारला आहे. क्वेश्चन समजून घ्या. खालीलपैकी कोणती अन्न साखळी या ठिकाणी फूड चेन विचारलं आहे, बरोबर आहे. फूड चेन आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही पाहिलं नसाल तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सापडेल. तर याचं ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते आहे 3 नंबरचं, गवत, टोळ, साप आणि ससाना. गवतावर टोळ आहे, नंतर टोळावर साप आहे, नंतर ससाना आहे. याचं जे आन्सर असणार आहे चौथ्याचं काय आहे तर 3 नंबरचं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 5वा. फ्लेमिंगो, त्याला रोहितसुद्धा म्हणलं जातं. रोहित पक्षी खालीलपैकी कोणत्या घाटात आढळतात. राज्यसेवा मेन्स 2017ला क्वेश्चन विचारला आणि हा खूप सोपा क्वेश्चन आहे, कदाचित तुम्हाला येत असेल. पर्यायामध्ये थळकाट दिले, दुसरं बोरघाट, तिसरं माळशेज घाट, चौथा आहे खंबाटकी घाट. याचा ॲक्युरेट आन्सर आहे माळशेज घाटात. तर फ्लेमिंगो हा पक्षी कुठे आढळतो तर माळशेज घाटात आढळतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 6वा. खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा जगातील एक प्रमुख जैवविविधतेच्या संवेदनशील क्षेत्र म्हणून आहे. म्हणजे पर्वतरांग दिली त्यापैकी जगातील एक प्रमुख जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र म्हणजे बायो रिझर्व्हर हॉटस्पॉट म्हणलं जातं किंवा बायो हॉटस्पॉट म्हणलं जातं, ते क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. राज्यसेवा पूर्व 2017ला क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये पश्चिम घाट दिले आहे, दुसरं पूर्व घाट दिले आहे, तिसरं हिमालय, चौथं अरवली. आपल्या क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे, एक प्रमुख जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र म्हणजे बायो रिझर्व्हर किंवा बायो हॉटस्पॉट म्हणलं जातं. तर याचं जे ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते पहिलं पश्चिम घाट त्याच्यामध्ये मोडतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 7वा. रुहिया राष्ट्रीय उद्यान हिमालय प्रदेशातील डॅश जिल्ह्यामध्ये वसलेलं आहे. आपल्यावर काय विचारलं आहे तर रुहिया राष्ट्रीय उद्यान कधी विचारलं आहे, कृषी सेवा पूर्व 2017ला हा क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये कुल्लू दिलं आहे, नंतर चंबा दिलं आहे, तिसरं मंडी दिलं आहे, चौथा आहे शिमला. याचं जे ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते 1 नंबरचं कुल्लू. तर कुल्लू या ठिकाणी किंवा हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यामध्ये रुहिया राष्ट्रीय उद्यान बसले आहे. क्वेश्चन पुन्हा रिपीट होण्याची शक्यता आहे यावर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 8वा. खालीलपैकी कोणते पावले जैवविविधतेच्या संरक्षणासाठी उचलली आहेत ती चुकीची आहे. त्याच्यामध्ये म्हणजे खाली जे पर्याय दिले त्यापैकी एक चुकीचे सांगितलं आहे, जे जैवविविधता संरक्षणासाठी. आता पर्याय पाहू आपण. पहिले, उपयुक्त वनस्पती व प्राण्यांचे संरक्षण. दुसरं, हिंस्र प्राणी व वनस्पतीचा आंतरराष्ट्रीय व्यापार करणे. तिसरं, सर्व प्राण्यांचे शिकारी नियंत्रित करणे. चौथा आहे प्राण्यांचे विश्रांती व भक्षक करण्याच्या ठिकाणचे. तर यापैकी तुम्हाला जो विधान वाचलं तर तुम्हाला सरळ अर्थ निघाले बी नंबरचा पर्याय हिंस्र प्राणी व वनस्पतीचा आंतरराष्ट्रीय व्यापार करणे दिलं आहे. तर हे चुकीचं आहे. म्हणजे बी कोणत्या ठिकाणी येतं तिसऱ्यामध्ये
तर हे चुकीचं आहे. त्याचं ॲक्युरेट आन्सर काय तर 3 नंबरचं फक्त बी. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 9वा. पुढील प्रकल्प ज्या क्रमाने सुरू झाले आहेत तो क्रम सांगा विचारले आपल्याला. पण एकदा क्वेश्चन आहे का, पुढील प्रकल्प ज्या क्रमाने सुरू करण्यात आले आहेत तो क्रम सांगा. राज्यसेवा पूर्व 2016ला क्वेश्चन विचारला आहे. पर्यायमध्ये सिंह प्रकल्प, त्याला प्रोजेक्ट लायन म्हणलं जातं. दुसरं व्याघ्र प्रकल्प, प्रोजेक्ट टायगर. तिसरा मगरमच्छ पैदास प्रकल्प, त्याला क्रोकोडाईल ब्रीडिंग प्रोजेक्ट म्हणलं जातं. चौथं गेंडा संवर्धन प्रकल्प, रिनो कन्झर्वेशन प्रोजेक्ट म्हणलं जातं. आता जे क्रमाने सुरू झाले ते जर क्रम पाहिला तर सुरुवातीला काय येईल, प्रश्न याच्यामध्ये पहिलं येतं आहे सिंह प्रकल्प, त्यानंतर व्याघ्र प्रकल्प, मगरमच्छ पैदास प्रकल्प आणि नंतर गेंडा संवर्धन प्रकल्प. तर हे क्रमाने क्रम आहे, ते 2 नंबरचा क्रम तुम्हाला पाहायला भेटेल. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 10वा. तृणभक्षांच्या, त्याला हार्बिवरस म्हणला तर तुलनेत मांसभक्षकाचे डॅश डॅश दिले पुढं. राज्यसेवा पूर्व 2016 क्वेश्चन. पुन्हा एकदा तृणभक्ष म्हणजे जे गवतावर जगणार आहेत त्यांच्या तुलनेत मांसभक्षकामध्ये म्हणजे मांसाहारी प्राणीत पर्यायामध्ये काय दिले, दात अनुकुचीदार असतात. दुसरं काय दिले, आतडे आखूड असतात. तर वरील 2 विधानांपैकी कोणते योग्य आहे, आपल्याला योग्य पर्याय निवडायला सांगितले. ओके, मग जर पर्याय दोन्ही जर पाहिले तर दोन्ही पण बरोबर आहे, दोन्ही ए आणि बी. कारण तुम्हाला सांगतो तृणभक्षापेक्षा जे मांसभक्षक असतात त्यांचे दात जे असतात ते अनुकुचीदार असतात म्हणजे टोकदार असतात, आणि जे आतडे असतात ते एकदम आखूड असतं. म्हणजे दोन्ही पर्याय काय आहेत, बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 11वा. डॅश डॅश प्रजातींची म्हणजे स्पीसीजची संख्या जगात सर्वात जास्त आहे. प्रश्न पुन्हा एकदा आहे का, डॅश डॅश प्रजातींची म्हणजे स्पीसीजची संख्या जगात सर्वात जास्त आहे. क्वेश्चन कधी विचारला आहे, राज्यसेवा पूर्व 2015ला. पर्यायामध्ये वनस्पती, दुसरं कीटके, तिसरं मनुष्य, चौथा आहे प्राणी. त्याचं जे ॲक्युरेट आन्सर आहे मित्रांनो ते आहे कीटकांचं, 2 नंबरचा पर्याय. पुन्हा एकदा एका डॅश डॅश प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे, तर कशांची संख्या जास्त आहे, कीटके. कधी विचारलं आहे तर राज्यसेवा पूर्व 2015ला क्वेश्चन विचारला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 12वा. सिलिकॉन व्हॅली कॅलिफोर्नियात USA आजच्या जगातील सर्वात मोठ्या सायन्स उद्यानापैकी एक आहे. पुन्हा क्वेश्चन आहे का, सिलिकॉन व्हॅली कॅलिफोर्नियातील म्हणजे USA मधील आजच्या जगातील सर्वात मोठे सायन्स उद्यानापैकी एक आहे, कारण तेथे शेकडो हायटेक माहिती तंत्रज्ञान उद्योग वसले आहेत. सिलिकॉन व्हॅलीबाबत पुढील 2 विधानापैकी कोणते बरोबर आहे आपले विचारले. राज्यसेवा पूर्व 2014ला हा क्वेश्चन विचारलेला आहे. तर पर्याय बघू. कधी काळी सिलिकॉन व्हॅलीला व्हॅली ऑफ हाईट्स डिलाईट म्हटलं जायचं. दुसरं म्हणजे असे म्हटले जायचे कारण तेथे शेकडो आणि हजारे फुलांच्या प्रजाती फुलायच्या. तर यापैकी आपल्याला काय विचारलं आहे, कोणते विधानं बरोबर आहे. तर दोन्ही पर्याय जर व्यवस्थित वाचले तुम्हाला फक्त एकच सापडन, जे पहिले याचं जे आन्सर असणार केवळ एक आहे. कधी काळी सिलिकॉन व्हॅलीला व्हॅली ऑफ हाईट डिलाईट म्हटले जायचे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 13वा. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान डॅश डॅश होय म्हणजे नॅशनल पार्क कोणतं आहे पहिलं भारतातील विचारलं आहे. राज्यसेवा पूर्व 2014 क्वेश्चन विचारलं आहे. पर्यायामध्ये जिम कॉर्बेट, दुसरं संजय गांधी, तिसरं गीर, चौथं आहे कान्हा. त्याचं उत्तर तुम्हाला कदाचित माहीत असेल. जे नॅशनल पार्क आहे पहिलं ते आहे जिम कॉर्बेट. लक्षात ठेवा, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान नॅशनल पार्क जिम कॉर्बेट हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 14वा. पशुशेती डॅश डॅश टक्के मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते. पुन्हा एकदा काय विचारलं आहे, पशुशेती डॅश डॅश टक्के मिथेन या ठिकाणी मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते. राज्यसेवा मेन्स 2014ला हा क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये 12, 21, 32 आणि 45 दिले. याचं जे ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते आहे 21%. तर पक्षीशेतीतून 21% मिथेन वातावरणात सोडण्यास कारणीभूत ठरते. राज्यसेवा मेन्स 2014ला हा क्वेश्चन विचारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 15वा. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन अधिकार प्राधिकरण, त्याला नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी म्हणणे, मार्च 2011मध्ये दिलेल्या अहवालानुसार महाराष्ट्रातील वाघांची संख्या डॅश डॅश ते डॅश डॅशच्या दरम्यान आहे. राज्यसेवा मेन्स 2014ला हा क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये 139 ते 170 दिलं आहे. दुसरं 159 ते 179 दिलं आहे. तिसरं 169 ते 180 दिलं आहे. चौथं 179 ते 190 दिलं आहे. तर याचं जे ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते आहे पहिलं 139 ते 170च्या दरम्यान त्यांची संख्या दिली. कधी दिलं आहे 2011चा डाटा दिलेला आहे. हा कधी क्वेश्चन विचारला आहे, राज्यसेवा मेन्स 2014ला. यानंतर चेंजेस निर्माण झाले त्याच्यामध्ये. ओके. नेक्स्ट क्वेश्चन प्रश्न 16वा. सजीव हे स्वतःचे अन्न तयार करू शकत नाही, त्यांना डॅश डॅश म्हणले. म्हणजे कोणते सजीव आहेत ते स्वतःचे अन्न तयार करू शकत नाही असं विचारलं आहे. तर राज्यसेवा मेन्स 2014ला हा क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये द्वितीय भक्षक, दुसरं प्राथमिक भक्षक, तिसरं विघटक, चौथं आहे मांसभक्षक. याचं जे ॲक्युरेट आन्सर मित्रांनो ते आहे प्राथमिक भक्षक. तसे असे सजीव जे स्वतःचे अन्न तयार करू शकत नाही त्यांना आपण काय म्हणतो, प्राथमिक भक्षक. आणि जे मांसाहारी असतात
त्यांना काय म्हणतो द्वितीय भक्षक किंवा कार्निवरस म्हणलं जातं. इंग्लिशमध्ये त्यांना काय म्हणलं जातं मांस भक्षक. ओके. तर मित्रांनो तुम्हाला आजची सिरीज कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.